साल 1670. तारीख होती 4 फेब्रुवारी. स्थळ कोंढाणा किल्ला, पुणे. किल्ल्यावर चालू होती एक बेधुंद अशी पार्टी. दारू, अफीम आणि काही हवं ते. आणि त्याच रात्री एक मराठा मावळा बेधुंद होऊन किल्ल्याच्या दिशेने कूच करत होता. तोही नशेत होता, पण ती नशा होती स्वराज्याची, छत्रपती शिवाजी महाराज आणि आयूसाहेबांना दिलेल्या कोंढाणा जिंकण्याच्या वचनाची. आजची सफर वीर मराठा तानाजी मालुसरे यांनी आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणत जिंकलेल्या या सिंहगड किल्ल्याची. नमस्कार मित्रांनो, मी अमित कडगावकर आणि आज आपण जात आहोत पुण्यापासून साधारण 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंहगड किल्ल्यावर. सिंहगड किल्ल्याच्या आधी आपल्याला प्रवेश शुल्क द्यावे लागेल. 2 व्हीलरसाठी 50 रुपये आणि 4 व्हीलरसाठी 100 रुपये. आता आपण आलो आहोत सिंहगडाच्या पायथ्याशी. इथे पार्किंगसाठी बरीच जागा अवेलेबल आहे आणि याच परिसरात आहे काही छोटी हॉटेल्स. इथे मिळणारं फेमस फूड म्हणजे कांदा भजी, तसंच दही, ताक वगैरे. आणि हो, आत्ताच्या मुलांना आवडणारी मॅगी सुद्धा. गडमाथ्यावर मिळणारा रानमेवा म्हणजे कैरी, बोरं, शेंगा हेही आलंच. याला आपण सेल्फी पॉइंट म्हणू शकतो. चला तर मग इथून सुरू करूया आपली सिंहगडाची चढाई. हा आहे पहिला दरवाजा म्हणजे पुणे दरवाजा क्रमांक 1. दरवाजावरचे लोखंडी सोळे तुम्ही बघू शकता. सिंहगडाला पूर्वी कोंढाणा किल्ला म्हणून ओळखले जात असे. कौंढान्य ऋषीमुळे हा किल्ला कोंढाणा म्हणून ओळखला गेला. पूर्वी हा गड आदिलशाहीत होता. त्यावेळी दादोजी कोंडदेव किल्ल्यावर सुभेदार म्हणून कार्यरत होते. दादोजी कोंडदेव यांचे 1670 मध्ये निधन झाल्यावर छत्रपती शिवाजी राजांनी सिद्धी अंबर या कोंढाण्याच्या किल्लेदाराला पैशाचे आमिष देऊन हा गड स्वराज्यात आणला. मात्र पुढे शहाजी राजांच्या सुटकेसाठी इसवी सन 1649 ला शिवाजी महाराजांना हा किल्ला आदिलशाहीला परत द्यावा लागला. पुरंदराचा तह तर सर्वांनाच माहिती आहे. मोगलांना पुरंदराच्या तहात जे किल्ले दिले गेले त्यात सिंहगड देखील होता. पुणे दरवाजातून आत आल्यावर डावीकडे हा जो छोटा रस्ता जात आहे तो जातो खांडकड्याकडे. खांडकड्यावरून आपल्याला बुरुज आणि तटबंदी पाहता येईल. खांडकड्यावरून मागे फिरून आता आपण जात आहोत पुणे दरवाजा क्रमांक 2 कडे. हा आहे पुणे दरवाजा क्रमांक 2. इथून पुढे आपण जाणार आहोत पुणे दरवाजा क्रमांक 3 कडे. पण वाटेत लागला एक बुरुज आणि तो चढून वर जाण्याचा मोह काही एसटीला आवरता आला नाही. सिंहगडावर कैरी, बोरं वगैरेचे बरेच स्टॉल्स आहेत. आम्ही पण येथे एक छोटा ब्रेक घेण्याचं ठरवलं. अश्नीने एन्जॉय केला थंडगार बर्फाचा गोळा आणि मग आम्ही निघालो तिसऱ्या पुणे दरवाजाकडे. हा आहे पुणे दरवाजा क्रमांक 3. आग्रा येथून सुटका झाल्यानंतर शिवरायांनी मोगलांच्या ताब्यात गेलेले किल्ले परत मिळवण्यास सुरुवात केली. कोंढाणा किल्ला स्वराज्यात परत यावा ही शिवाजी महाराजांच्या आईची इच्छा होती आणि शिवाजी महाराजांनी त्यांची इच्छा पूर्ण करण्याचा चंग बांधला होता. त्यावेळी तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांच्या विश्वासातले एक सरदार. परंतु तानाजी मालुसरेंच्या मुलाचे म्हणजे रायबाचे लग्न असल्यामुळे शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ला जिंकण्याचा मनसुबा त्यांच्यापासून लपवून ठेवला होता. परंतु तानाजी मालुसरेंना ज्यावेळी हे समजले त्यावेळी त्यांनी मुलाचे लग्न बाजूला ठेवून शिवाजी महाराजांना कोंढाणा परत स्वराज्यात आणून देण्याचे वचन दिले. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं
हे त्यावेळी त्यांचे उद्गार. तानाजी मालुसरे आपल्यासोबत सैनिक घेऊन निघाले आणि ते 4 फेब्रुवारी 1670 या दिवशी ह्या गडाजवळ पोहोचले. त्यांनी लढाईसाठी रात्रीची वेळ निवडली आणि ते सर्व सैनिकांच्या सोबत गडाखाली आले. किल्ल्याची तटबंदी उंच असल्यामुळे गडावर चढणे सोपे नव्हते आणि सर्वत्र मुघलांची भलीमोठी फौज किल्ल्यावरती होती. सरळ हल्ला करून किल्ल्यात प्रवेश करणं हे जवळपास अशक्यच. म्हणून तानाजी मालुसरे यांनी किल्ल्याच्या पश्चिमेकडील एक कडा निवडला. हा कडा चढण्यासाठी अतिशय अवघड होता आणि त्याच कारणामुळे तिथे मुघलांची सेना ही कमी प्रमाणात होती. पण शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना अवघड ते काय. तानाजी मालुसरे आणि 300 मावळे याच अवघड अशा कड्यावरून किल्ल्यामध्ये शिरले. आता आपण जात आहोत तोफखान्याकडे. तोफेसाठी लागणारा दारुगोळा इथे ठेवला जात असे. आता आपण जात आहोत टिळक निवासाकडे. तर हे आहे लोकमान्य टिळकांचे सिंहगडावरील विश्रामधाम. 1890 साली रामलाल नंदराम नाईक यांच्यापासून टिळकांनी खरेदी केले व ते उन्हाळ्यात व सवड मिळेल तेव्हा येथे येऊन राहत असत. याच ऐतिहासिक वास्तूत बसून 1901 सालच्या मे-जून महिन्यात लोकमान्यांनी आर्क्टिक होम इन द वेदास या इंग्रजी ग्रंथाचे लेखन पूर्ण केले. लोकमान्य टिळकांच्या गीता रहस्य या अलौकिक ग्रंथाची मुद्रण प्रत याच ठिकाणी 1915 मध्ये तयार झाली. आणि हो, लोकमान्य टिळक व महात्मा गांधी या 2 महापुरुषांची 1915 साली झालेली भेट ही येथेच झाली. आणि येथेच पुढे आहे सिंहगडावरील सगळ्यात मोठी तोफ. हे आहे सुभेदार तानाजी मालुसरेंचे स्मारक. सुभेदार तानाजी स्मारक समितीच्या वतीने हे बांधण्यात आले आहे. अतिशय क्रूर आणि निर्दयी म्हणून ख्याती असलेल्या किल्ल्याचा सेनापती उदयभान आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये एक भयानक द्वंद्व युद्ध झाले. उदयभानाच्या वाराने तानाजी मालुसरे यांची ढाल तुटली आणि तरीही एका हातावर डोक्यावरील शेला लपेटून तानाजी मालुसरे लढत होते. उदयभान सुद्धा या लढाईमध्ये बराच जखमी झाला होता, पण शेवटी होऊ नये तेच झाले. तानाजी मालुसरे यांना या युद्धामध्ये वीरमरण आले. तानाजी मालुसरे पडल्यावर धीर खचलेल्या आणि पळणाऱ्या मावळ्यांना आडवा जाऊन सूर्याजी म्हणाला, अरे तुमचा बाप येथे मरून पडला आहे आणि तुम्ही असे भागूबाई सारखे काय पळता. मागे फिरा. कड्यावरचा दोर मी कधीच कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा, नाही जर शत्रूवर तुटून पडा. आणि मग काय, मावळे आपली पूर्ण शक्ती लावून शत्रूवर तुटून पडले आणि कोंढाणा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. उदयभान सुद्धा फार काळ टिकू शकला नाही आणि त्यालाही या युद्धामध्ये मरण आले. तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले ही बातमी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना समजली तेव्हा ते फार दुःखी झाले आणि त्यांच्या तोंडून उद्गार निघाले, गड आला पण सिंह गेला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचे कोंढाणा हे नाव बदलून सिंहगड असे ठेवले. अमृतेश्वराचे प्राचीन मंदिर. भैरव हे कोळ्यांचे दैवत आहे. यादवांच्या आधी या गडावर कोळ्यांची वस्ती होती. मंदिरात भैरव व भैरवी अशा 2 मूर्ती दिसतात. अमृतेश्वर मंदिराच्या शेजारीच एक तळे आहे. इथून आता आम्ही निघालो आहोत झुंजार बुरुजाकडे. हा आहे झुंजार बुरुज आणि इथूनच पुढे आपण जाणार आहोत कल्याण दरवाजाकडे. कल्याण दरवाजा हा गडाच्या पश्चिमेस आहे. कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यास या दरवाजातून आपल्याला प्रवेश करता येतो. हे एकामागोमाग एक असे 2 दरवाजे आहेत.
यापैकी वरच्या दरवाजाच्या दोन्हीकडील बुरुजांच्या भिंतीत अर्धवट बाहेर आलेले हत्ती व माहूत अशी दगडी शिल्पे होती. आशा आहे तुम्हाला आजची ही सफर नक्कीच आवडली असेल. भारत भ्रमंतीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.